नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। फक्त हा घरगुती नॅचरल उपाय करा व दमा, खोकला, सर्दी, गळ्याची खरखर, मधुमेह, अशक्तपणा, हाय बीपी, लो बीपी यासारख्या सर्व समस्यांपासून अगदी सहजतेने घरच्या घरी सुटका करा। आज मी आपल्यासाठी हाय बीपी, लो बीपी, अशक्तपणा, दमा, खोकला, सर्दी, मधुमेह यासारख्या समस्यांसाठी खूपच सुंदर आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे। हा उपाय केल्याने 3च दिवसात तुमचा सर्दी, खोकला, गळ्याची खरखर हे पूर्णपणे बरे होण्यास मदत होते। तसेच मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी जर हा उपाय केला तर डायबिटीज कंट्रोल मध्ये राहते आणि जर तुम्हाला डायबिटीज नसेल तर डायबिटीज होत नाही। मित्रमैत्रिणींनो, आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे आणि अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या घरगुती नॅचरल उपायांनी आपल्या आरोग्याबरोबरच सौंदर्य देखील टिकून राहण्यास मदत होणार आहे। यासाठी आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे, परंतु गुळ घेताना सेंद्रिय गुळाचा वापर करायचा आहे। येथे मी गुळ चिरून घेतला आहे। 1 चमचा गुळामध्ये 1 चमचा भरून मोहरीचे तेल टाकायचे आहे, राईचे तेल सम प्रमाणात आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आहे। हे बघा, आपले मिश्रण छान असे तयार झाले आहे आणि याचा वापर करताना प्रथम दिवसभरातून कधीही एक वेळ ठरवून घ्यायचे आहे आणि त्याच वेळेस 1 ग्लास भरून कोमट पाणी करून पिऊन घ्यायचे आहे। 1 ग्लास कोमट पाणी पिल्यानंतर लगेचच 1 चमचा भरून हे मिश्रण खाऊन घ्यायचे आहे। असे जर तुम्ही फक्त 3 दिवस केले तर यामुळे सर्दी, खोकला, छातीत जमा झालेला कफ, गळ्याची खरखर हे पूर्णपणे निघून जाण्यास मदत होते। याबरोबरच जर तुम्हाला दम्याचा त्रास असेल तर दम्याचा त्रास देखील या उपायाने हळूहळू निघून जाण्यास मदत होते। तसेच बीपी हाय असो किंवा लो असो, तसेच अशक्तपणा, थकवा जाणवणे, मधुमेह या व्यक्तींसाठी देखील हा उपाय खूप बेस्ट आणि पॉवरफुल आहे। आणि तुम्हाला वाटत असेल की मधुमेह असणाऱ्या व्यक्तींना साखर चालत नाही, गोड चालत नाही, परंतु येथे आपण सेंद्रिय गुळाचा वापर केलेला आहे। सेंद्रिय गुळ हे आपल्या शरीराकरता खूप उपयुक्त आहे, म्हणूनच मधुमेह असणाऱ्या व्यक्तींना देखील सेंद्रिय गुळ खाण्याचा सल्ला दिला जातो। दुपारच्या व रात्रीच्या जेवणानंतर जर तुम्ही फक्त एक छोटासा गुळाचा खडा चगळून चगळून खाल्ला तर यामुळे पोट देखील स्वच्छ राहते, पचन देखील व्यवस्थित होते व पोटांचे विकार देखील निघून जाण्यास मदत होते। परंतु अति गुळाचा वापर करणे हे देखील योग्य नाही, कारण जर तुम्ही जास्तच गुळाचा वापर केला तर यामुळे पोटात जंतू देखील होऊ शकतात आणि जर तुमच्या पोटात जंत झालेले असतील तर एका महिन्यात एक वेळेस 1 ग्लास भरून कोमट पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा भरून एरंडेल तेल टाकायचे आहे आणि हे पाणी रात्री झोपण्यापूर्वी पिऊन घ्यायचे आहे। असे केल्यामुळे पोटातील जंत देखील निघून जाण्यास मदत होते आणि गुळ खाल्ल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे नुकसान देखील यामुळे होणार नाही। आणि ज्यावेळेस तुम्हाला हे खायचे आहे त्यावेळेस तयार करून मग याचा वापर करायचा आहे। मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल। चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या जीवन संजीवनी ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।